हॉटेल्समध्ये मराठीत मेन्यू कार्ड देण्याची मागणी होती। मुंबईतील हॉटेलात मराठीतच मेन्यू कार्ड द्या। मराठी मेन्यू कार्डसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आग्रही झालाय। मराठी पाट्यानंतर आता मराठी मेन्यू कार्डसाठी आग्रह धरला जातोय। आता दुकानांच्या मराठी पाट्यानंतर मुंबईतील हॉटेल्स, उपाहारगृह, दुकान मालकांनी मेन्यू कार्ड मराठीत करण्याचा शिवसेना ठाकरे गटाचा आग्रह आहे। मुंबई जिल्हाधिकाऱ्यांनी मराठीत मेन्यू कार्ड आणि हॉटेल बिल करण्यासाठी सूचना द्याव्या। शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे ही मागणी करण्यात आली आहे। इतर राज्यात ज्याप्रमाणे स्थानिक व्यावसायिक, दुकानदार, हॉटेल मालक उपाहारगृहांमध्ये भोजन सूची मेन्यू कार्डवर स्थानिक भाषेला प्राधान्य देतात, मात्र मुंबईत, महाराष्ट्रामध्ये परिस्थिती काही प्रमाणात वेगळी असून इथं अनेक ठिकाणी मेन्यू कार्ड किंवा हॉटेल बिल देताना इंग्रजी भाषेला प्राधान्य दिलंय। त्यामुळे मुंबईतील सर्व हॉटेल्स, उपाहारगृहांमधील मेन्यू कार्डवर त्याच्यासोबतच हॉटेल बिलवर मराठी भाषेचा वापर करावा अशी मागणी ठाकरेच्या शिवसेनेचे उपविभागीय प्रमुख कृष्णा पावळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून केली आहे।